आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीनं गंधर्व गान या शास्त्रीय मैफिलीचं आयोजन करण्यात आलंय. पंडित कुमार गंधर्व यांचे सुपुत्र आचार्य पंडित मुकुल शिवपुत्र यांची खास उपस्थिती राहणार आहे. शनिवारी 25 नोव्हेंबरला सायंकाळी 5 वाजता राजवाडा सावंतवाडी इथं ही मैफिल रंगणार आहे. याबाबतची माहिती माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे यांनी दिली आहे. सावंतवाडी शहरामध्ये दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीने प्रयोजनाने अनेक कार्यक्रम सांस्कृतिक, सामाजिक, वैद्यकीय वगैरे होत असतात. परंतु या सगळ्यांमध्ये शास्त्रीय संगीताची जी आवड असणारे लोक आहेत किंवा सावंतवाडी शहरातच नव्हे तर संबंध सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आबादीच्या गोव्यामध्ये या लोकांची भूक कायमच राहते. काही वर्षांपूर्वी म्हणजे गेले 4-5 वर्षांपासून जेव्हापासून करोना झाला त्यापासून शास्त्रीय संगीताची एखादी मैफिल सावंतवाडी शहरामध्ये होऊ शकलेली नाही. त्याच्यापूर्वी नादब्रह्मचे चंद्रशेखर भिरडे यांनी त्यांचे सहकारी म्हणा किंवा मारवाचे मनोज मळेकर आणि त्यांचे सहकारी म्हणा, त्याच्यानंतर सावंतवाडी संगीत मित्रमंडळ वगैरे हे लोक चांगल्या शास्त्रीय गायकांच्या, उपशास्त्रीय गायकांच्या मैफिली किंवा समारंभ आयोजित करत होते. पण गेल्या 4-5 वर्षात अशा पद्धतीचा योग आलेला नाही. आणि नेमकं या गोष्टींसाठी आम्ही दीपकभाई मित्रमंडळाचे सर्व सदस्य थोडीशी वाट बघत होतो. आणि त्याच्यातच यंदाचं वर्ष हे पंडित कुमार गंधर्वांचं जनशताब्दी वर्ष आहे. आणि त्यांचे चिरंजीव मुकुल शिवपुत्र हे सध्या शास्त्रीय संगीतामधील एक भारतातलं नाव आहे. त्यांचे माझे वैयक्तिक स्नेहसंबंध आहेत. सावंतवाडीत अनेक वेळा ते येऊन गेले. जवळच्या आचरा गावातमध्ये ज्या ठिकाणी वसंतराव आचरेकर चे घर आहे तिथे वसंतराव आचरेकर हे पंडित कुमार गंधर्वांचे बरोबर साथीदार होते तबल्याचे, त्याच्यामुळे ते तिकडे येतात. त्यानिमित्ताने सावंतवाडीत एक कार्यक्रम करावा अशी माझी अनेक दिवसापासूनची त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली होती आम्ही. आणि आम्ही आमचे संगीतप्रेमी जे शास्त्रीय संगीतप्रेमी त्यांनी आजच्या या जनशताब्दी वर्षाच्या निमित्ताने संबंध हिंदुस्थानामध्ये 12 कार्यक्रम ते सादर करणार आहेत मुकुल शिवपुत्र. त्याच्यापैकी 6 कार्यक्रम हे मेट्रो सिटीमध्ये म्हणजे मुंबई, पुणे, दिल्ली, आग्रा अशा ठिकाणी होणार आहेत. आणि 6 कार्यक्रम साधारण शहरी, निमशहरी भागामध्ये सादर करणार आहेत. त्याच्यामध्ये सावंतवाडीच्या आमच्या मित्रमंडळाला ही संधी मिळाली आहे. आणि याच्यासाठी दिनांक 25 नोव्हेंबर शनिवारी संध्याकाळी 5:30 वाजता हा कार्यक्रम राजवाड्याच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. पूर्ण शास्त्रीय म्हणजे उपशास्त्रीय वगैरे पूर्ण शास्त्रीय संगीतातला हा कार्यक्रम साधारण 1-2.5 तासाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासाठी सर्व संगीत रसिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे अशी आम्हा सावंतवाडी दीपकभाई मित्रमंडळाची आग्रहाची विनंती आणि निमंत्रण आम्ही सर्वांना आपल्याद्वारे करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.